अहमदनगर मधील भिंगार येथील डिंपी सरोदे आणि सरोदे कुटुंबियांना मारण्याची धमकी देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे। भिंगार येथील डिंपी सरोदे यांना राहत्या घरी येऊन शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एका इसमाविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला। डिंपी सरोदे यांना भिंगार येथील रंगार गल्लीमध्ये राहत्या घरी येऊन एका इसमाने धमकी दिली की तुझ्या पतीला बोलव, त्याच्या रिक्षाची तोडफोड करू आणि त्यालाही मारू अशी धमकी दिली। या प्रकरणी डिंपी सरोदे यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दिली। तर याबाबत बोलताना उमेश सरोदे म्हणाले, रोहित वांगा या इसमाकडे एजन्सीमध्ये मी कामाला होतो, मात्र माझा पगार वेळेवर न दिल्यानं मी त्यांना पगार वेळोवेळी मागितला, मात्र त्यानंतर त्यांनी 6 महिने पगार दिलाच नाही। त्यानंतर मी तेथील काम सोडलं आणि रिक्षा चालवून आता माझा उदरनिर्वाह करत होतो, त्यानंतर त्यांनी माझ्यावर खोटे नाटे असे आरोप लावलेत असं उमेश सरोदे यांनी म्हटलंय। मी उमेश शशिकांत सरोदे, राहणार भिंगार रांगर गल्ली। मी 2019 साली रोहित एजन्सीमध्ये काम करत होतो। काम करत असताना काम एकदम व्यवस्थित चालू होतं, काही अडचण नव्हती। काम त्यांनी 6 महिन्याचा पगार माझा शेवटी अडकवला काम सोडायच्या वेळेस, आणि आज माझ्यावर 3 वर्षे होऊन गेले त्यांनी माझ्यावर आरोप केला। 6 महिने त्यांनी माझा पगार, मी वेळोवेळी पगार मागून त्यांनी 6 महिने माझा पगार दिला नाही। त्याच्यानंतर त्यांनी माझा हे खोटा आरोप लावून मला कामून काढून टाकले। 3 वर्षापासून त्यांनी काहीच कारवाई केली नाही। जर मी दोषी असलो असो तर त्यांनी तवच कारवाई का नाही केली, आणि आता हे 3 वर्षानंतर कारवाई करत आहे आणि मला आणि माझ्या कुटुंबाला फसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मानसिक त्रास देऊन हे कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करत आहे। मी डिंपी उमेश सरोदे, राहणार भिंगार रंगार गल्ली। मी भिंगार कॅम्प मध्ये जाऊन तक्रार दिलेली आहे। माझ्यासमोर येऊन रोहित तो कोण आहे मला माहित नाही, त्यांनी येऊन मला धमकी दिली, तुझा नवरा कुठं आहे, कुठं आहे तो उमेश, आणि त्याची गाडी फोडल असं करत शिव्या दिल्या, येऊन शिव्या गाळ्या केल्या त्यांनी, त्यांचं त्यांना मार त्याला मारहाण करल असं मला म्हटलेत ते, आणि मी ती तक्रार भिंगार कॅम्पमध्ये दिलेली आहे। रोहित नावाच्या व्यक्तीने माझ्या नवऱ्याला मारायची धमकी दिलेली आहे। उद्या मला माझ्या नवऱ्याला माझ्या सासऱ्याला काय झालं तर ह्याची जबाबदारी सगळी त्याच्यावरच पडणार आहे। तो मला मारहाण्याचं धमकी देऊन गेलेला आहे घरी। मी स्तुती मोजस सरोदे, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा उपाध्यक्ष, अहमदनगर दक्षिण। सरोदे काल सरोदे परिवाराला रोहित वांगा यांनी घरी येऊन मारहाण करण्याची धमकी दिली व शिवीगाळ करत त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला। याची रितशीर तक्रार भिंगार पोलीस कॅम्प या ठिकाणी दाखल केली आहे। रोहित वांगा हा व्यक्ती उमेश सरोदे याला खोटे नाटे गुन्हे त्याच्यामध्ये फसवायचा प्रयत्न करत आहे। तरी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इतकीच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर सरोदे फॅमिलीला न्याय मिळून द्यावा। ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24, अहमदनगर।